तर मित्रांनो काय मग कसं काय बरं. तर आज आपला वाढदिवस आहे, म्हणजे माझा वाढदिवस आहे. तर आज दिवस पूर्ण कसं जातलं तो व्हिडिओ का दाखवते आणि त्याच्यात परत चतुर्थीची तयारी आणि असं त्याच्यामुळे काय काय कामं बिमा करतलं ती पण दाखवलेलं आहे. मी असंच आहे म्हणजे रांगोळ बिंगोळ काय झाली नाही, मग आज रांगोळ झाली तर नाहीतर तयारी बियारी असल्यामुळे काही एवढ्यात करणार नाही, संध्याकाळी रांगोळ होती. त्याच्यामुळे आज दिवस बघी मी दाखवेन तुमका सगळीकडे जातलंय खय काय जात काय काय करतलंय तर मी पूर्ण आज तुमका दाखवेन. आजचा दिवस पूर्ण जातलो तो मी तुमका दाखवते पूर्ण. आम्ही कट्यारी दाखवतो तुमका. बँकेत गेलेलो आजोबांका घेऊन आणि नंतर मग आता घरात जातलो तर केक बीक घेतलं. केक बीक घेतला आणि खूप म्हणजे दुकानात खायच्याव गेला. आता गणपती येतलो त्याच्यामुळे दुकानात खायच्याव गेला तरी सगळी गर्दी आहे पूर्ण. तर मी एक बघित होतं की माईक गावता काय खय कट्यार बघित होते पण अजून जाऊक नाही. बघूया गावता काय कट्यार नाही तर मग म्हणजे कसा बाजार बिजार ठिकाणी असल्यावर कसा माईक नसलो तर मग आवाज जाणार नाही, त्याच्यामुळे माईक घेऊचो. बघूया आता घेईन मी कधीतरी सांगते. म्हणजे किती दिवस माका असे मेसेज विसेज काय जास्त येत नाही, पण आज जेव्हा मी मोबाईल म्हणजे कट्यार येत होतं तेव्हा मी डाटा ऑन केलं तेव्हा इतके मेसेज येत होते म्हणजे हँग झालो माझं. म्हणजे सगळे मेन्शन इंस्टाग्रामचे मेन्शन स्टोरी असा आणि किती येत होते इतके मेसेज. तेव्हा पप्पा येले चला पप्पा येले आणि आता आम्ही बघूया काहीतरी त्याला नंतर जातो. मित्रांनो आम्ही येलो आता कट्ट्यावर नाही येलो आणि आता जेवलो बिवलो मस्त की आणि आता बघूया झोपतलो नाही तर थोडं व्हिडिओ एडिट करतलो आणि नंतर झोपतलो. तर संध्याकाळी बघूया 4 वाजता आम्ही उठतलो. 4 वाजता उठल्यानंतर काल व्हायचे नारळ सोडलेले वेळलेले हत आणि आता संध्याकाळी व्हायचं लोक होय आणि व्हायचं कामा बिमा करूक होय. कारण उद्या गणपती आणूक जावता तर उद्याचं पण व्लॉग आहेत. म्हणजे उद्या जातलो गणपती हाणूक तर टेम्पोन बिंपोन जातलो तर त्याचं पण व्लॉग येतलो, त्याचं पण करीन मी व्लॉग. पण काय आता कधी कधी माईक नसल्यामुळे आवाज नीट येणार नाही बिना नाही असा होता. बाजारात गेलेलं तर आवाज येत नव्हतो नीट. तर बघूया तो पण आम्ही घेऊ लवकरच. आणि आता बघूया झोपलो आणि संध्याकाळी पण काय काय आणि नंतर बड्डे सेलिब्रेट करतलो तो तुमका मी दाखवते. आज तो पूर्ण दिवसातच व्हिडिओ दाखवतलो मी. उद्या मग जेव्हा गणपती हाणूक जातलो त्या तो दुसरा व्हिडिओ असतलो. हो बॅकग्राऊंड जो आवाज येता म्युझिक लागली आहे ती थांबा तुमका दाखवतोय कसल्याची हातू. तर ह्याचा आवाज येतो पावसाचो. तर त्या मोबाईलचा काय काय होता बाजूचं येता माझं पण येतं आवाज पण बाजूचं पण बाकीचं सगळं बॅकग्राऊंडचं आणि असतं तो पण कॅप्चर होता मोबाईलात. त्याच्यामुळे काय एक जरा प्रॉब्लेम असा. तर माईक बीक असल्यामुळे तो बरा पडता थोडा असा होता. आणि व्हिडिओ क्वालिटीचा पण जरा ह्या होता म्हणजे आधी चांगलं असतं पण जेव्हा यूट्यूबला टाकतो व्हिडिओ त्याच्यानंतर मग तो त्याचा HD आणि असता तर थोडी कमी येतात आणि कमीमध्ये दिसतात म्हणजे थोडं ब्लर दिसतं. मी बघलं आहे त्या यूट्यूबला तर ब्लर बी दिसतात. तर बघूया तो पण मी करीन नीट. म्हणजे जास्त FPS असलो की जास्त MB तो होता त्यामुळे टाकताना जरा प्रॉब्लेम होता आणि डाउनलोड करताना पण म्हणजे सेव्ह करताना पण तो जरा प्रॉब्लेम सॉरी त्याच्यामुळे ह्या होता. तर मी त्याचं पण बघीन जरा आणि चांगलं HD मधलं टाकीन. झोप असते त्यामुळे मी संध्याकाळी दाखवेन तुमचा की संध्याकाळी काय काय करतलो होता काय कामं करतलो ते थोडंफार दाखवेन. आता मी झोपात जाते नाही तर थोडं व्हिडिओ एडिट करतलो आहे नंतर मस्तपैकी एकदम झोपायचं 4 वाजेपर्यंत नाही तर 5 आणि नंतर कामाला लागायचं. इच्छा गावात चला बाय बाय. सॉरी बाय बाय म्हणायचा नाही होता अजून आपलं सरलो नाही व्लॉग अजून असा रात्रीपर्यंत असं त्यामुळे सगळ्यात म्हणजे सॉरी संध्याकाळपर्यंत.
त्याच्यामुळे सगळ्यात दिसतात. चला तर मित्रांनो आता उठलं म्हणजे मगाशी उठलंय मी तर जास्त काय कामा बिमा काय करूच नाही. म्हणजे फक्त पडदे लावलंय दरवाजांचे, बाकी काय कामा बिमा काय करूच नाही. म्हणजे वेळच नाही गावाचं काय व्हायचं काम होतं त्याच्यामुळे काय वेळच गावाक नाही. आता मग या खाली जात आहे हे बघा खाली जात आहे. तर बघा आता खाली जातलंय दुकानात जाता. हे बघा पिशवी रिक्षा पिशवी रामदेव गारमेंट पिशवी. मग आता दुकानात जातलंय दुकानावर नाही येतलंय. नंतर तयारी काय माका सगळी करूची या डेकोरेशन आणि म्हणजे हेच आहे त्याच्यामुळे डेकोरेशन माकाच करायचं. तुम्ही आता खाली जाते देवासाठी याने घेतलं बाजार घ्यायचं थांबा. हे बघा जास्त काय घेऊक नाही व्हायचंच घेतलं अर्धा चेक चतुर्थीचा बाजार एकदम करायचो काठ्यावर. आणि आता आम्ही घरात जातो. तर आम्ही आता घरा केलं आता घराकडे जाऊन तयारी आणि काय काय करायची या म्हणजे बड्डेची तयारी बियारी काय काय करायची या पाठी काय काय लावता दाखवते तुमका काय. शिक्षक दिन नाही घट्ट जास्त झालं तर थोडा ऑर्डर कर. फोन घेतलं मग अरे बाबा आयफोन तो व्हिडिओ कोणता काय फोटो काढतो कडे राव झाला झाला चला फोटो काय टाकू नका उद्या मीटिंग जातो. इकडे बघ ताट झालं आज बाई जो मार खाऊन गेलो ताट झालं आज बडबडत होते मोठमोठे बडबडत होते. बरोगी म्हणून ठेवले ते ए हुशार आहे कशा ठेवले अरे बाई हे बाई वेगळीच त्यातले आहे पण अरे उद्या ते हेंका शिकवचा माका उलट सुलट काहीतरी तुमच्याच वर्गामध्ये गेला वर्गात का कुमारे फुगडे वाटके असतात ना तसं का Happy birthday to you. Happy birthday dear Omkar. Happy birthday to you. We all wish you. We all wish you many many happy returns of the day. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. फोटो काढण्यासाठी
तर मित्रांनो असं आपलं वाढदिवस होतं साजरं झालं. तर मी डेकोरेशनचे व्हिडिओ जास्त दाखवत गावक नाही कारण लाईट गेलेली त्याच्यामुळे दाखवत गावक नाही. तर नशीब लाईट इली त्याच्यामुळे फोटो आणि काढूक गावले नाही तर काढूकच गावणार नसते. तर तुमका जर व्हिडिओ आवडले असत तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमका जो खयचो पार्ट जास्त आवडलो तो कमेंटमध्ये माका सांगा. डन.